दिनांक 18 सप्टेंबर 2018 रोजी मौजे वीट तालुका करमाळा गावातील फिर्यादीच्या घरात अज्ञात 6 दरोडेकर घुसून तलवार कुऱ्हाडी लोखंडी गजानं फिर्यादी व साक्षीदार यांना मारहाण करून जखमी करून घरातील 2,48,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम घेऊन गेले होते। याबाबत करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता। त्याचा तपास श्री वाघमारे तत्कालीन सहायक पोलीस निरीक्षक करमाळा यांनी केलेला होता। त्यामध्ये आरोपींचा शोध घेऊन अटक करण्यात आली होती। मात्र गुन्ह्याचा तपास करताना गुन्ह्यातील आरोपींनी संघटितरित्या एकत्र येऊन स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता टोळीचं वर्चस्व राहावं याकरता दहशत निर्माण करून मालमत्ता हस्तगत केल्याचंही दिसून आलं। त्यानंतर सदर गुन्ह्यास महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम याची कलम देखील अंतर्भूत करण्यात आली। सदरचा आरोपी हा स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणकडील पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सुबोध जमदाडे पोलीस उपनिरीक्षक यांच्या पथक घेत होतं। सदर पथकास गुन्ह्यातील आरोपी नामे शिवा उर्फ बापू रंजन उर्फ शिवा काळे हा नाव बदलून आपलं अस्तित्व लपवून वावरत असल्याची माहिती मिळाली। त्यानंतर पोलीस उपनिरीक्षकांनी 30/10/2023 रोजी जमदाडे यांच्या पथकाने सापळा रचून केतूर नाका परिसरात तो येणार असल्याची गोपनीय माहिती मिळवत पथकानं सापळा लावून शिताफीनं पकडून त्यास ताब्यात घेतलंय। अधिक तपास केला असता त्याच्या खऱ्या नावाची माहिती घेऊन पुढील तपासासाठी करमाळा उपविभाग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय। ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा।